मुवमेंट एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत। मी आज या म्हैसगाव तालुका माढा जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहे। एका संस्थेच्या व्हिजिटसाठी मी आलेलो आहे। तर संस्थेचे नाव आहे नंदकिशोर समाजसेवा मंडळ म्हैसगाव, संचालित आधार अन्नछत्र म्हैसगाव। या कार्यक्रमानिमित्त आपण या गावचे सतीश नाना गोडगे समाजसेवक आपण यांच्याकडून संस्थेसंदर्भात आपण थोडीशी माहिती घेऊया। गावातील ज्येष्ठ मंडळी तत्करून आदरणीय वामन भाऊ यांच्या सूचनेनुसार गावामध्ये काही बाराबलुतेदार आणि इतर काही लोकांची संख्या जास्त असल्या कारणाने त्यांना निराधारांना योग्य वेळी योग्य जेवण मिळावं या हेतू समोर ठेवून अशा काही ज्येष्ठ मंडळीने सूचना केल्याप्रमाणे म्हैसगावमध्ये एक स्तुत्य उपक्रम गेली 2 वर्ष झाले चांगल्या प्रकारे संस्था रजिस्ट्रेशन करून संस्थेचे अध्यक्ष अर्जुन लोंढे, सरपंच पंडित खारे, लक्ष्मण पाटील अशा प्रकारची काही तरुण मंडळी पुढे होऊन चांगल्या प्रकारे कार्य आणि 30 लोकांना दररोज जेवणाचा डबा पुरवण्याचं कार्य स्तुत्य कार्य करतात। एवढे मत। या संस्थेचे दुसरे आधारस्तंभ आप्पासाहेब उबाळे, जिल्हा परिषद सदस्य, आपल्याला 2 मिनिटं सांगतील। गेल्या 2 वर्षापासून म्हैसगावमध्ये नंदकिशोर अन्नछत्र मंडळ सुरू आहे। मग अशी नानासाहेब म्हणल्याप्रमाणे आदरणीय वामन भाऊंनी आम्हाला अशी कल्पना मांडली की आपल्याला वयस्कर माणसासाठी काही अन्नाची सोय करता येते का। त्या कल्पनेतून नानासाहेब गोडगे यांनी बार्शीच्या अनुभवावरून म्हैसगावमध्ये सुरू करण्याची आमच्यापुढे एक कल्पना मांडली आणि आम्ही ती सर्वांनी मदत करून गावातील गोरगरीब आणि अंध गावातील काही 7-8 पिढी लोक आहेत त्या सर्वांची सोय होण्यासाठी हे अन्नदान सुरू। तिचं बघा आणि गावचंच आहे ना। शिरा चपाती टाकायचं